नमस्कार मित्रांनो, संगीता किचन मध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे। आज आपण आळूच्या पानाची वडी बनवणार आहे। हे आळूची पाने आहेत, ह्याच्या वड्या बनवायचे ते ह्याला लागणारे सामग्री। आळूची वडी बनवण्यासाठी लागणारे सामग्री: बेसन 1 वाटी, हिरव्या मिरच्या 6 घेतलेल्या आहेत, बारीक कापून घ्यायचे, लसूण 2 गड्डे सोलून घेतलेले आहे, खायचा सोडा, ओवा अर्धा चम्मच, मीठ चवीनुसार, जिरा अर्धा चम्मच, खोबरं अर्धी वाटी वाळलेलं खोबरं आहे, हळद अर्धा चम्मच, कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची, कापून घ्यायचे, धुवून घेतलेली आहे, तेल, हिरवी मिरची, जिरं, लसूण, ओवा, खोबरं, कोथिंबीर हे सगळं मिक्सरला लावून बारीक पावडर करून घ्यायचे। हे बेसन आहे 1 वाटी, खायचा सोडा याच्यामध्ये टाकायचा अर्धा चम्मच, थोडं घ्यायचं, मीठ चवीनुसार, हळद पावडर अर्धा चम्मच, हे मिक्सरला लावून मसाला बारीक करून घेतलेला आहे, हे पण टाकून घ्यायचे आता। तर ह्याला असं मिक्स करून घ्यायचं सगळं। हे सगळं पिठात असं मिक्स झालं पाहिजे। पाणी टाकून घ्यायचं याच्यात थोडं, थोडं थोडं टाकायचं पाणी, मिक्स करायचं असं सगळं। जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियम करायचं। हे असा मसाला बनवून घ्यायचा। असं सगळं मसाला तयार झालेला आहे। हे आता आपण आळूच्या पानाला लावून घेऊया। हे पान आहे, सरळ आहे, आता हे असं उलट करून घ्यायचं याला। हे पूर्ण याचं काढलेलं आहे, पाठीमागचं दंडे हे नसा वगैरे धुवून स्वच्छ घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये आता आपण हे मसाला लावून घेऊया। हे असं इथं धरायचं, लावायचं। हे असं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं पूर्ण मसाला। त्याच्यावरती अजून एक पान ठेवून घ्यायचं, हे असं ह्याला पण लावून घ्यायचं थोडं। हे आता आपण आता फोल्ड करून घ्यायचं असं। हे असं तयार करून घेऊया सगळं बाकीचं। हे वड्या बनवून तयार झालेले आहेत। आता मसाला घालून सगळं आता ह्याच्यामध्ये आता याला तेल लावून घ्यायचं थोडं, हे असं। हे तेल लावून घेऊन आता ह्याच्यामध्ये हे आपण असं ठेवून घ्यायचं याला। हे पातेल्यामध्ये आता पाणी ओतून घेऊया, उकळून घ्यायचं। अर्धा पातेल ओतून घ्यायचं। आता हे ह्याच्यावर ठेवायचं, ह्याच्यावर झाकण लावायचं आणि हे उकळून पूर्ण असं बघायचं, झाकण उघडून एकदा। ते झाकण उघडून बघूया आता। हे असं घट्ट घट्ट झालं असलं का नाही, बनलेलं असतंय ते झालेलं आहे। आता गॅस बंद करून घेऊया, थंड झाल्यावर ह्याचे कापण करून घेऊया। हे उकळून घेतलेलं आहे आता आळूची वडी, ह्याला आता कापून घेऊया। असं गार झालेलं आहे, गार झाल्यावरच कापायचं। अशा बाकीच्या पण कापून घेऊया। गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढई गरम झाले, तेल टाकून घेऊया।
आता ह्याच्यामध्ये ही वडी सोडून घ्यायची. तेलामध्ये चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. असं हळूहळू पलटी करून घ्यायची एक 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 एक. असं सगळे पलटी करून घ्यायचं. हे असं भाजून घ्यायचं सगळं. असं कलर आलं पाहिजे दोन्हीकडनं पण. असं सगळ्या पिसाला असं दोन्हीकडनं कलर आला पाहिजे. थोड्याशा तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायचं. असं मस्तपैकी कुरकुरीत झाले तर का गॅस कमीच ठेवून सारखं असं पलटत राहायचं. हे असं दोन्हीकडनं भाजलं पाहिजे. असं सगळे पीसेस असं झाले पाहिजे. झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेऊया. ही आपल्या आळूची वडी बनून तयार झालेली आहे. गरम गरम खाऊ शकता. या आळूचे पानाची वडी आपणाला कशी वाटली ते आपण खाली कमेंट्स मध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा. आळूची वडी खाण्यासाठी छान लागते. शरीराला पण छान असते. संगीता किचन बघण्यासाठी आपला धन्यवाद.